राजापूर तालुक्यातील माडबन आणि विजयदुर्ग परिसरात रात्री समुद्रात स्फोटासारखे आवाज झालेत। खोल समुद्रात 20 नॉटिकल माईल मधून स्फोटासारखे आवाज आल्याने परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय। समुद्रातील स्फोटाच्या आवाजाचं गूढ उकलण्यात तटरक्षक आणि पोलीस दलाला यश आलंय। खोल समुद्रातून जाणाऱ्या टग म्हणजेच मोठ्या बोटीवरून सिग्नल पिस्टल मधून फायर केल्यानं हे आवाज आले होते। पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी ही माहिती दिली आहे। आज सकाळी अशी माहिती मिळाली की रात्री तिथून एक टग चाललं होतं, मोठी बोट, आणि त्याच्यामध्ये त्यांनी सिग्नल फायर केला होता। त्या सिग्नल त्यांनी 3-4 वेळेस फायर केला, तो त्याचा आवाज होता। तिथल्या मच्छीमार बांधवांना चुकून असं वाटलं की तिथे काहीतरी मिसाईल वगैरे फायर झाली, तर ती चुकीची माहिती त्यांनी पसरवली होती। आज सकाळी कन्फर्म केलेल्या कोस्ट गार्डच्या सूत्रानुसार तिथे ते सिग्नल फायर केलेला होता त्या एका टगनी, तर बाकी काही चिंतेची बाब नाही। लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा।